मित्रांनो, मी ट्रॅव्हलर या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आज आम्ही साताराच्या यवतेश्वर येथील मृत ज्वालामुखी बघायला आलेलो आहे, जो अनेक लोकांना माहीत नाही आहे. निघालोय 6 वाजता आम्ही ट्रेकिंग चालू केलंय. छोटासाच आहे ट्रेक. आताच पाऊस झाल्यामुळं गवत खूप मोठं मोठं आहे. चालताना गवतामध्ये दगडी कळत नाही. अजून किती आपल्याला वर झालं आहे? 2 मिनिटात हे सांबरवाडी गाव आहे ना. सांबरवाडी पासून हे सरळ चालत जायला पठार आहे. सांबरवाडीचं वरचं पठार म्हणजे तेवढ्यात. आणि मग ते कुठलं येते? चंबू. तो चंबू ते सांबरवाडीचा तो कुठला आहे? पण तो बाटका थोडक्यात छोटासा आपला सांबरवाडीचा आहे. एक आपला हे फार मोठा आहे. हा पण बांडाच आहे ना. फ्रंट दिसतो. हो, सापडतोय. जनावरांचा मुक्काम असेल की इथं रात्रीचा? असा पलीकडे निघतो. असा कुठं? इकडून आहे असा पलीकडे. हा,
नाही त्याच्या आत इथपर्यंत कोणाला गेलेलं नाही. गेलीच पण म्हणतात 1 2 4 रूम आहेत 5 रूम आहेत म्हणते तिथं कासरा बांधून गेली होती. लाईटी बिटी घेऊन डेक वगैरे घेऊन पोरं गेले. रूम आहेत म्हणजे अशा आता हे गेलं का नाही असं लेफ्ट टर्न मारून पलीकडे जात. आज काय माहित नाही रे आपल्याला काय तरच बिरत बिबटे बसला असला उगाच बाकीचं काय असलं नाही हे यूज मध्ये नाही ना. हा नाही कोण नाही येत ना इकडे त्यांचं वावर असतं कशाला उगाच आपण जायचं. चला जनावरांचा वावर आहे, काय सांगू शकत नाही. बेस्ट आहे भाऊ. आपण बघ आत आता असं वाटतं एवढी संपूर्ण आत अजून आहेच ती पण याचा आणि मुळात आपण करत नाही. गुहेच्या समोरच्या बाजूनं अजिंक्यतारा संपूर्ण साताराचा व्ह्यू आहे. शिवाय एका बाजूला अजिंक्यतारा दिसतोय, उजव्या बाजूला सांबरवाडी. म्हणजे ज्वालामुखी जो आहे त्याच्या डोक्यावर आहे मी आता उभा. आणि त्याच्यावर जर आलं, या बंड्यावर जर आलं तर एका बाजूला तुम्हाला उरमुडी धरण दिसतंय या समोर. इकडं सज्जनगड आहे ना, तो समोरचा सज्जनगड आहे. सज्जनगड आणि हा सांबरवाडीचा दुसरा एक ज्वालामुखी आहे, बंडा ज्याला म्हणतात. आणि समोरच्या बाजूला जर बघितलं तर इकडं अजिंक्यतारा दिसतोय. संपूर्ण साताराचा व्ह्यू आहे. आणि पलीकडच्या बाजूला कनेरचं धरण आहे. आणि हा संपूर्ण एकंदरीत टोटल हा बंडा आहे. तर आज रवी बरोबर इकडे यायचा आज योग आला. तर हे जे ठिकाण आहे ते अतिशय अपरिचित आहे, पण इथं आल्यानंतर अत्यंत नॉस्टॅल्जिक असा इथला फील आहे. तर नक्कीच या ज्वालामुखी, याला बंडा जे म्हणतात, त्या बंड्यावर एकदा येऊन जावा तुम्ही. ट्रेकिंग फार सोपं आहे, फार अवघड नाही आहे. एक हार्डली तुम्हाला अर्धा तास लागतो इथं वर बंड्यावर यायला. आणि नक्की एकदा येऊन जावा.